नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टरमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आणि जसं की सर्वांनी रिक्वेस्ट केलेले की साईटचे व्हिडिओज या स्कीमचे व्हिडिओज लवकरात लवकर करा. त्यानुसार मी आता तुमच्यासाठी आपल्या या साईटचा एक पहिला व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, पहिल्या स्कीमचा. आणि ती स्कीम एक आपले जे काही टॉप प्रेफरन्सेस आपण शेअर केलेले आहेत लोकेशनमध्ये, त्या लोकेशन मधलेच आहेत. सो एक माझा असा वे आहे की तुम्हाला पहिले जे काही आपण शेअर केलेले तर टॉप लोकेशन्स वाईज, सो त्याप्रमाणे आपण थोडेफार व्हिडिओज घेऊयात सुरुवातीला, जेणेकरून तुम्हाला पण डिसिजन घ्यायला अप्लाय करायला सोपं पडेल. सो त्या अनुषंगाने हा पहिला व्हिडिओ आहे आणि त्या टॉप लोकेशन्स मधलाच आहे, आणि तो म्हणजे स्कीम क्रमांक 718. याचं नाव आहे प्रसून सर्वम कराडी. सो या प्रकल्पाबद्दल, या स्कीम बद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती घेणार आहोत. सो व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि आपण ट्राय करणार आहोत यामध्ये की सर्वच जवळपास जेवढ्या स्कीम पॉसिबल असतील त्या सर्व स्कीमचे व्हिडिओज बनवूयात. बट सुरुवात आपण चांगल्या चांगल्या स्कीम पासून करूयात आणि नंतरचे स्कीम्स आपण नंतर घेऊयात जसा वेळ मिळेल तसा. सो त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. सो ॲज युजल आपल्या फॉर्मॅटमध्ये सर्वप्रथम बघूयात स्किलची थोडक्यात माहिती. स्कीम कोड आहे 718. स्कीमचं नाव आहे प्रसून सर्वम. लोकेशन आहे खराडी. एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे, कसं आहे ते आपण बघूयात पुढे. इथे टोटल फ्लॅट्स आहेत 28, आणि हे गुड न्यूज म्हणजे हे 28 फ्लॅट हे पूर्ण 2 BHK फ्लॅट्स आहेत. सो ज्यांना जे 2 BHK बघतायत त्यांच्यासाठी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. ज्यांचं की कार्पेट एरिया पण चांगला आहे, 50 स्क्वेअर मीटर. इन्कम ग्रुप ऑब्विसली LIG साठी जे जे आता आपण बघतोय ते सर्व 20% मधील स्कीमसाठी बघतोय. पोझिशन ऍज पर रेरा 31 डिसेंबर 2023 आहे, बट त्यासाठी तुम्हाला एक आणखी गुड न्यूज मी तुम्हाला पुढे देईल. आणि कॉन्फिगरेशन बद्दल बोलायचं झालं, तुम्ही त्याला 2 BHK सांगितलेलेच आहेत, आणि लिटिगेशन या स्कीम मध्ये कुठलेही लिटिगेशन्स नाही आहेत. आणि बिल्डिंग टाईप ही अगेन दुसरी गुड न्यूज म्हणजे की हे कॉमन बिल्डिंग आहे, की सेपरेट भाड्यासाठी बनलेली नाही आहे. कॉमन बिल्डिंग आहे. A to F त्यांचे 14 मजली टावर्स आहेत. त्यामध्ये ए आणि बी फ्लोर, ए आणि बी विंग मध्ये, A B आणि E विंग मध्ये चार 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 फ्लॅट्स आहेत, आणि F विंग मध्ये 16 फ्लॅट्स आहेत. आता या संदर्भात सुद्धा एक गुड न्यूज आहे की जे की आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. सो दोन गुड न्यूज आहेत जे की तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर लोकेशन बद्दल गुगल मॅप्स वरती अर्थातच तुम्ही सर्च करायचं प्रसून सर्वम, आणि तुम्हाला ते लोकेशन भेटेल. सो तुम्ही आजूबाजूला बघू शकता ION IT पार्क आहे, आणि हा बायपास आहे, मगरपट्टा रोड आहे हा. आणि हे समोर तुम्ही बघू शकता हा जो आहे तो अहमदनगर रोड आहे. सो जो काही मगरपट्टा रोड आहे त्याला लागूनच म्हटल्यापेक्षा थोडीशी वॉकेबल डिस्टन्स वरती तुम्हाला प्रसून सर्वम ही सोसायटी भेटेल. आणि जवळपास बरेच बघा, रिलायन्स स्मार्ट आहे, चितळेबंधूचं स्टोर आहे, हॉटेल्स आहेत, रेस्टॉरंट आहे, मॅरियट हॉटेल आहे, रेस्टॉरंट्स आहेत, स्कूल्स आहेत, हे बघा स्कूल्स पण आहेत, गार्डन्स आहेत. आणि जॉबवाल्यांसाठी बघू शकता जेन्सार आहे, ION IT पार्क तुम्हाला बघितलं हे पण जवळच आहे, हार्डली 2-3 किलोमीटरच्या अंतरावरती. सो आणि जवळच तुम्हाला नदी आहे, नदीचा आनंद घ्यायचा असेल तर सो जवळपास सर्व दृष्टीने एक चांगलं लोकेशन मला तरी वाटतंय. आणि एक्झॅक्टली तुम्हाला स्कीम बघायची ही बघा, ही स्कीम आहे प्रसून सर्वम. याच्यामध्ये हा जो शेवटचा टावर आहे हा A B C, आणि त्यानंतर D E F. आणि हे जे तुम्हाला कलर मध्ये दिसत आहेत, त्या जे कलर मध्ये दिसतात त्याच्यामध्ये आपले म्हाडाचे फ्लॅट्स आहेत, आणि ते कुठे आहेत, कुठल्या फ्लोअरला आहेत, एक्झॅक्टली काय आहेत ते आपण पुढे मी तुम्हाला सांगणार आहेत. आणि मध्ये तुम्हाला अम्युनिटीज दिसत आहेत बघा. सो हे कॉमन बिल्डिंग मध्येच म्हाडाचे फ्लॅट्स आहेत, आणि अम्युनिटीज ज्याचाच अर्थ तुम्हाला अम्युनिटीज यूज करता येतील, आणि तुम्हाला एक नॉर्मल बाकीच्या ओनर प्रमाणे ट्रीटमेंट भेटेल, वेगळी म्हाडाचे ओनर्स म्हणून ट्रीटमेंट नाही भेटणार. सो ती चांगली गुड न्यूज आहे. आणि इथून एंट्री एक्झिट आहे, इथून तुम्ही बाहेर पडल्यानंतर इथे एक अलोकड सोसायटीचं गेट आहे, त्यानंतर सरळ आल्यानंतर तुम्ही मगरपट्टा रोडला लागता. सो जवळच आहे, वॉकेबल डिस्टन्स 5 मिनिटामध्ये तुम्ही मगरपट्टा रोडला लागता. सो हे होतं लोकेशन बद्दल, तुम्ही डिटेल बघू शकता. त्यानंतर डिस्टन्स फ्रॉम इम्पॉर्टंट लँडमार्क्स तुम्ही बघू शकता. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे डिटेल्स तुम्हाला या स्लाइड मध्ये दिसतील, ते तुम्ही बघू शकता, याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता. आणि हे सर्व डिटेल्स मी त्यांच्या ब्रॉशर मध्ये पण घेतलेले आहेत, ते ब्रॉशरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईल. त्यानंतर मास्टर प्लॅन हे तुम्हाला जसं की दाखवलं, हे शेवटची A B C असे आहेत. आणि त्यानंतर DEF आपले जे भाड्याचे फ्लॅट्स असतील, या
मागचे जे साईड्स आहेत आणि या साईडनं तुम्हाला एंट्री एक्झिट आहे. आणि अम्युनिटीज बघू शकता, क्लब हाऊस आहे, गार्डन आहे, सर्व अम्युनिटीज तुम्हाला भेटतील इथे. सो त्याची पण काही चिंता नाहीये. आणि हा अगेन तुम्हाला जे सांगितलं तोच प्लॅन आहे, बट आर्किटेक्चर व्ह्यू मध्ये. आणि फ्लोअर प्लॅन सर्वांचे जवळपास फ्लोअर प्लॅन सारखेच आहेत. सो मी हा एक्झॅक्टली एक कॉपी भेटलेलं आहे, एक्झॅक्ट फ्लोअर प्लॅन नाही आहे त्या ए बी किंवा ई एफ बिल्डिंगचा, बट हा एका बिल्डिंगचा प्लॅन आहे. सो जवळपास सिमिलरच असतील तुम्हाला. एक प्रत्येक फ्लोअरवरती 4-4 फ्लॅट आहेत. सो ती एक चांगली न्यूज आहे. त्याच्यामुळे फक्त एक कॉमन हॉल तुम्हाला भेटेल, 2 लिफ्ट आहेत, एक पॅसेंजर लिफ्ट आणि एक स्ट्रेचर लिफ्ट आणि 2 स्टेअर केसेस. फक्त एक कॉमन वॉल तुम्हाला फ्लॅटमध्ये भेटेल, बाकी कुठली दुसरी वॉल नाहीये. त्यात एंट्री केल्या केल्या तुम्हाला लिव्हिंग रूम, ओपन किचनचं आहे आणि किचनला ड्राय बाल्कनी सुद्धा आहे. त्याच्यानंतर लिव्हिंग रूमला लागूनच तुम्हाला टॉयलेट बाथरूम आहे आणि 2 बेडरूम आहेत. आणि एका बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि बाल्कनी सुद्धा आहे. सो दॅट इज अगेन गुड न्यूज. सो हा एक सॅम्पल फ्लोअर प्लॅन, सर्व फ्लॅट जवळपास सिमिलरच आहेत. त्यानंतर तुम्हाला जी गुड न्यूज सांगणार होतो ती म्हणजे फ्लॅट्स, आपल्याला एक्झॅक्टली फ्लॅट कुठले आहेत ते माहिती आहेत. सो विंग ए विंग ए मध्ये फर्स्ट फ्लोअरचे सर्व फ्लॅट्स भाड्यासाठी असतील. विंग बी मध्ये पण सेम. विंग ई मध्ये पण फर्स्ट फ्लोअरचे 4ही फ्लॅट भाड्याचे असतील. आणि विंग एफ मध्ये पहिले 4 फ्लोअर भाड्यासाठी असतील. असे मिळून टोटल 16 + 12 असे टोटल 28 फ्लॅट्स भाड्यासाठी फ्लॅट्स असतील. आणि दुसरी गुड न्यूज जी तुम्हाला सांगणार होतो ती म्हणजे की भले म्हाडाची ते पोझिशन डेट त्यांनी दिलेली आहे रेरानुसार December 31, बट त्याचं पोझिशन ऑलरेडी झालेलं आहे. ओसी सुद्धा भेटलेली आहे, त्यांनी साईटवरती अपलोड सुद्धा केलेलं आहे. सो ओसी भेटली म्हणजे लोक राहू शकतात, राहतायत सुद्धा लोक. सो अगेन दॅट इज अगेन वन गुड न्यूज. त्यानंतर मार्केट रेट बद्दल, हे जुने मार्केट रेट आहेत, बट तुम्हाला त्यांची एक्झॅक्ट तुम्हाला कॉस्ट शीट तुम्हाला दाखवतोय की त्यांचे जेव्हा काही वर्षापूर्वी त्यांची प्रॉपर्टी लॉन्च झाली तेव्हा 70 लाखापासून त्यांचे 2 BHK स्टार्ट होते, कारण की या सर्व प्रोजेक्टमध्ये फक्त 2 BHK आहेत. आणि आता ज्याची कॉस्टिंग विचारली तर जवळपास 83 लॅक्स असे ते कोट करतायत त्यांच्या ऑफिशियल साईटवरती, ऑल इन्क्लुझिव्ह. आणि म्हाडाचा रेट काय आपला, तर 23 लाख. त्यानंतर मार्केट रेट बघ तुम्हाला, त्याच्यामुळे मी त्यांची आत्ताची सध्याची कॉस्टिंग 83 लाख आहे. बट एक म्हाडासाठी आपण तुम्ही कमी पकडू शकता थोडेफार, कारण की कार्पेट एरियामध्ये थोडाफार डिफरन्स असतो. सो एक 70 लाख तुम्ही सेफर साईड पकडू शकता. आणि 2 BHK चा रेंट जो ते की कोट करताय ते 30,000च्या वरती आहे सर्व फ्लॅटचा, जे की तुम्ही सुद्धा चेक करू शकता. बट म्हाडासाठी मी एक थोडासा सेफर साईड कमी पकडलाय, 25,000. सो फायनल वर्डिक्ट बोलायचं झालं तर, एकतर फ्लॅट रेडी पोझिशन आहेत, सगळ्यात मोठी न्यूज, गुड न्यूज. फ्लॅट 2 BHK आहेत, गुड न्यूज. फ्लॅट कॉमन बिल्डिंग आहे, गुड न्यूज. त्याच्यामुळे कॉमन अम्युनिटी सर्व यूज करता येतील, सर्व गोष्टी यूज करता येतील तुम्हाला. रेंटने जर द्यायचं असेल तर रेंट पण चांगला, 25-30 हजारापर्यंत रेंट भेटतोय, ती पण गुड न्यूज आहे. म्हाडाची कॉस्टिंग आहे ती 23 लाख, ऍडिशनल कॉस्ट 3-4 लाख पकडले तर 27-28 पर्यंत जाईल फ्लॅटची टोटल किंमत. आणि ज्याची की ऍक्च्युअल मार्केटची प्राइस 80 लाखाच्या दरम्यान आहे, तरी आपल्याला तो 27 किंवा 30 मॅक्झिमम पकडू शकता. आणि तर मोर दॅन 50% तुम्हाला कमी रेटमध्ये तुम्हाला भेटतोय. लिटिगेशन बोलायचं, लिटिगेशन काही नाहीये. सो राहिलं काय निगेटिव्ह गोष्ट, मला तरी अजून तरी कुठली तरी सापडली नाहीये. त्यामुळे फक्त पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. त्यासाठी हा माझा मोस्ट रिकमेंडेड स्कीम असेल या पूर्ण म्हाडाच्या जे काही स्कीम्स आहेत त्याला स्कीम्स मधील. त्यामुळे तुम्ही बिंदास डोळे लावून इथे अर्ज करू शकता. अगेन वैयक्तिक मत आहे, बट तुम्हाला तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि असेच दुसरे व्हिडिओज बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. दुसरे कुठले तुम्हाला स्पेसिफिक प्रोजेक्टचे स्कीमचे डिटेल्स हवे असतील ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. मी माझ्या लिस्टनुसार जाणारच आहे, टॉप स्कीम्स दाखवणार आहे अगोदर, त्यानंतर बाकीचे स्कीम्स दाखवेल, बट तरी तुम्ही कमेंट करू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.